नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, खूप जणांना धिस, दॅट, दोज आणि दिस हे वापरताना कन्फ्युजन होत असतं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तुमचं कन्फ्युजन दूर करू. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मेनली जे आहे धिस आणि दिस हे जे असतं ते जवळ असणाऱ्या, अंतराने जवळ असणाऱ्या गोष्टींसाठी आपण वापरत असतो. आणि दॅट आणि दोज हे जे असतात ते आपण अंतराने लांब असणाऱ्या गोष्टींसाठी वापरत असतो. तर धिसचा वापर व्यक्ती, वस्तू, भावना जे की एकच असतील म्हणजे सिंग्युलर असतील आणि अंतराने आपल्या जवळ आहेत त्यांच्यासाठी आपण वापरतो धिस. उदाहरणार्थ बघूया, धिस इज माय पेन. हा माझा पेन आहे. म्हणजे एक पेन आहे जो आता माझ्या जवळ आहे. तो मी दाखवताना म्हणतोय की हा माझा पेन आहे. तो एक असल्यामुळे मी वापरले धिस. जर ते जास्त असते तर मी म्हटलं असतं धीज आर माय पेन्स. दुसरं उदाहरण आहे, धिस इज माय फ्रेंड. म्हणजे हा माझा मित्र आहे. म्हणजे एक व्यक्ती आहे ती आता माझ्या जवळ आहे आणि तिची ओळख करून देताना मी म्हणतोय धिस इज माय फ्रेंड. पण जर त्या व्यक्ती अनेक असत्या तर मी म्हटलं असतं धीज आर माय फ्रेंड्स. कारण त्या जवळ तर आहेत पण एकापेक्षा जास्त आहेत म्हणून मी म्हणतोय धीज आर माय फ्रेंड्स. जर बघा, व्यक्ती, वस्तू, भावना त्या आपल्यापासून अंतराने दूर असतील तर आपण दॅट आणि दोजचा वापर करतो. जर सिंगल असेल तर दॅट, जर प्लुरल असेल तर दोज. उदाहरणार्थ बघूया की दॅट इज हिज हाऊस. म्हणजे ते घर त्याचं आहे. म्हणजे एक घर आहे जे बोलणाऱ्या व्यक्तीपासून दूर आहे म्हणून आपण वापरले दॅट. जर ते जवळ असं आपण म्हटलं असतं धिस. दुसरं उदाहरण आहे, दॅट इज हिज ऑफिस. म्हणजे ते त्याचं ऑफिस आहे. म्हणजे तो एक ऑफिस दाखवताना जे की अंतराने दूर आहे ते सांगण्यासाठी तो सांगतोय की दॅट इज हिज ऑफिस. जर तेच ऑफिस जवळ असतं तर आपण वापरला असतं धिस इज हिज ऑफिस. आणि दोजचा वापर अंतराने दूर असणाऱ्या, अनेक असणाऱ्या गोष्टींसाठी आपण वापरतो. उदाहरणार्थ बघूया, दोज आर माय रिलेटिव्स. ते माझे नातेवाईक आहेत. इथे आपण दोज वापरला आहे कारण ते अनेक जण आहेत, एकापेक्षा जास्त आहेत, प्लुरल आहेत आणि अंतराने दूर देखील आहेत म्हणून आपण वापरले दोज. पुढचं आपल्याला अजून एक उदाहरण आहे बघा, दोज आर माय बुक्स. म्हणजे ती माझी पुस्तकं आहेत. आता ती पुस्तकं देखील दूर असल्यामुळं आपण काय म्हणतोय की दोज आर माय बुक्स. तीच पुस्तकं जर आपल्या जवळ असती, अंतराने कमी ह्याच्यावर असते तर आपण म्हटलं असतं धीज आर माय बुक. चला जर पुन्हा एकदा थोडक्यात बघूया मित्रांनो की धीस आणि धीस हे आपण जवळ असणाऱ्या गोष्टींसाठी वापरत असतो. धीस सिंग्युलर साठी आणि धीस प्लुरल साठी. आणि दॅट आणि दोज हे अंतराने दूर असणाऱ्या गोष्टींसाठी वापरत असतो. दॅट सिंग्युलर साठी आणि दोज प्लुरल म्हणजेच अनेक असणाऱ्या गोष्टींसाठी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बद्दल काही विचारायचं असेल तर कमेंट मध्ये नक्की विचारा. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.